तर 12वी परीक्षेच्या पहिल्याच दिवशी राज्यामध्ये कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा उडालाय। काल 12वीचा इंग्रजीचा पेपर होता आणि यावेळी राज्यामध्ये विविध ठिकाणी 42 कॉपीची प्रकरणं आढळून आलेली आहेत। यामध्ये अमरावती विभागामध्ये सर्वाधिक कॉपीची प्रकरणं आढळून आली आहेत। त्याची महत्त्वाची बातमी, अमरावतीमध्ये सर्वाधिक कॉपीची प्रकरणं उघडकीला आलेली आहेत। इंग्रजीच्या परीक्षेदरम्यान 42 ठिकाणी कॉपी पुरवली गेली असा प्रकार समोर आलेला आहे आणि त्यामुळे पहिल्याच पेपरमध्ये कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा उडालाय। तर कोणत्या विभागात कॉपीची किती प्रकरणं उघडकीला आली आहेत आपण एकदा पाहूयात ग्राफिक्समधून। अमरावतीमध्ये 22, पुण्यामध्ये 10 तर नाशिकमध्ये 4 ठिकाणी कॉपीची प्रकरणं समोर आली आहेत। याचबरोबर छत्रपती संभाजीनगरमध्ये 3, लातूरमध्ये 2 आणि नागपूरमध्ये 1 प्रकरण उघडकीला आलंय।